नमस्कार. हिंजवडी जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच समस्त सिंधुदुर्गवासियांना सिंधुदुर्ग जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.